हाय फ्रेंड्स, मी रुपाली. चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला मँगो शिरा दाखवणार आहे. चला तर मग त्यासाठी काय साहित्य घेतले ते पाहूया. इथे मी मँगोचा पल्प घेतला आहे काढून, साखर घेतली आहे, तूप, रवा आणि इथे मी इलदुडा पावडर घेतली आहे. आता आपण मँगो शिरा बनवायला घेऊया. गॅस चालू करून इथे मी पॅन गरम करून घेतला आहे. यामध्ये मी 1 वाटी रवा घालून घेते. हा मीडियम साईजचा रवा आहे. तुम्ही बारीक रवाही घेऊ शकता, परंतु हा रवा घेतल्याने आपला शिरा छान असा मोकळा फडफडीत होईल. आता आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. असाच 2 मिनिटं झालेली आहेत. इथे पाहू शकता रव्याचा कलर चेंज होऊ लागला आहे. आता यामध्ये मी तूप घालून घेते. 1 वाटी रव्यासाठी इथे मी अर्धी वाटी तूप घेतले आहे. आता यामधील निम्मेच तूप यामध्ये मी घालून घेणार आहे आणि नंतर निम्मे वापरणार आहे. भाजत भाजत आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेऊया आणि छान लालसर असा रवा भाजून घेऊया. पहा, तूप टाकून मी आणखीन 2 मिनिटं हा रवा भाजून घेतला आहे. आणखीन यामध्ये मी थोडे तूप घालून घेते. आणखीन हा रवा 2 मिनिटं असाच भाजून घेऊया, म्हणजे शिरा छान मऊ लुसलुशीत होईल. तोपर्यंत जर कोणी चटपटीत स्वादिष्ट रेसिपी या यूट्यूब चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन ही क्लिक करा. याने काय होईल, मी जे व्हिडिओ अपलोड करेन ना त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल. तर रव्याचा कलर छान चेंज झाला आहे, तुम्ही पाहू शकता, आणि सुगंधही खूप छान सुटला आहे. आता यामध्ये मी साखर घालून घेते. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता आणि साखर ही छान मिक्स करून घेऊया. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. साखर छान मिक्स झाली आहे. आता यामध्ये मी हा मँगोचा पल्प घेतला आहे, ती मिक्सरला फिरवून घेतला आहे. हा केसर आंब्याचा आहे, तुम्ही हापूस आंबाही वापरू शकता. केसर आंबा जरा गोड असतो त्यामुळे मी साखर कमी टाकली आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया आपण. तुम्ही इथे पाहू शकता पूर्ण पल्प छान मिक्स झाला आहे आणि यावरती झाकण ठेवून 2 मिनिटं याची वाफ काढून घेऊया. 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण उघडून पाहूया. छान शिरा फुलला आहे. आता आपण एकदा मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी थोडे पाणी घालून घेते. तुम्ही याऐवजी दूध पाणीही वापरू शकता आणि एकदा मिक्स करून घेऊया. पाणी वापरताना गरम पाणी वापरायचं आहे. छान मिक्स केला आहे. आता यावरती झाकण ठेवून आणखीन 2 मिनिटं याला वाफ देऊन घेऊया आपण. 2 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून पाहूया. मस्त फुलला आहे शिरा आणि तुम्ही पाहू शकता शिऱ्याला कलरही खूप छान आला आहे. मँगोचा शिरा बनवताना यामध्ये मँगोचा पल्प जास्त पातळ घालायचा नाही, नाहीतर तो शिरा पातळ होऊ शकतो. आता यामध्ये मी विलायची पावडर घालून घेते. सर्वात शेवट घालायची आहे, म्हणजे त्याचा सुगंध तसाच राहील. छान मिक्स करून घेऊया. विलायची पावडर छान मिक्स झाली आहे आणि आपला मँगोचा शिरा तयार आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि हा शिरा सर्विंग डिशमध्ये काढून घेते. एकदम स्वादिष्ट आणि सुमधुर असा मँगो शिरा बनवून तयार आहे. तुम्हीही हा शिरा नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्या चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.